लाईन बघ आवाज क्वालिफाय होण्याचा चान्स आहे कारण सुधीर भाई कंडिशनचा नेट रन रेट आज राहून स्टार पेक्षा कमी आहे एलिमेंटरीज कमी लागले स्टारला स्टार हा संघ सुलभच्या बघा मॅच काय आहे संजय सुधी आणि रामदास सुधी यांच्यामध्ये समजा रामदास सुधी जिंकला तर 6 पॉइंट वरती जाईल संजय सुधी 6 पॉइंट वरती जाईल परंतु संजय सुधी 2 पॉइंट वरती आहे माइनस पॉइंट वरती सामन्याला सुरुवात होते शुभम हळवेकर खेळण्यासाठी या वाईट बॉल देतोय आणि सुधीर भाई प्रतिष्ठान बॉलिंग पाणी नेटच्या बाहेर नो बॉल करण्याचा इशारा केलोय धावसंख्या धावावरती पोहोचली आहे 2 चेंडू 10 धावा सुरुवात अतिशय सुंदर झाली आहे शुभम यांच्याकडून एमडी स्टार हे साइड ला वर डेड बॉल अंपायरचा इशारा येतो डेड बॉल पुढचा बॉल सायू गोलंदाजी करण्यासाठी तयार आणि हा मात्र वाईट सायू भरकटलाय मगाशी जितक्या प्रमाणामध्ये स्किल दिसलं सायू कडून इतक्या पद्धतीने गोलंदाजी यावेळेला मात्र होते 12 दोन चेंडू मध्ये 12 धावा केले वाचवून बॉल सुपर गेलाय या चौकाराने 16 वरती आक्रमण आणि तीन चेंडू 16 धावा शुभमने केलाय प्रहार जबरदस्त प्रहार अजूनही 2 बॉल शिल्लक आहे शुभम आर्मीकर इज ऑन फायर लागली आहे शुभमच्या पुढे आला -2 म्हणजे 2 धावा -1 म्हणजे 2 धावा धावसंख्या 22 वरती काय संघटनार स्थिती मध्ये आलाय सामना हो इंटेलिजंट प्रेझेन्स ऑफ माइंड हलवानी लॉलीपॉप तयार नव्हता सायू सुरू बॉलिंग करत होता मगापासून यावेळेला मात्र व्हेरिएशन केले स्लोअर डिलिव्हरी कोणतरी काही गरजेचं नव्हतं पहिल्यापासून शुभम यांचा गेमचा जर विचार केला स्लोअर डिलिव्हरीचा तर मगापासून तो फसतोय चालू करून झाली चूक 22 धावा दिल्या पहिल्या षटकामध्ये इजोतो ऑपॉर्च्युनिटी स्टार गोलंदाज नीतू दुसरा षटक घेऊन आलाय फलंदाजीसाठी आहे तो मुद्दन रोहिलकर एक रन जिंकण्याच्या स्वरूपात 20च्या स्वरूपात धावसंख्या 23 ऑप्टिकच्या बाहेर वाईड बॉल केला जातोय धावसंख्या एकने वाढते 24 24 वरती 22 धावांची आक्रमक खेळी केली आहे षटकामध्ये हल्ला बॉल केलाय दुनिया हिला देंगे दाखवलंय दिसतात शुभमने दुनिया हिला देंगे सायू पे उभा राहिला हात करता सुंदर खेळण्यासाठी तयार नितू यांचा हो यावेळेला माहिती आहे नितूला सुंदरचा गेम माहिती आहे मात्र दोन मित्र ते मैदानावरती एकमेकांचे शत्रू असतात
इथे मात्र भाऊ बंदी मात्र विसरली जाते. जिवलग मित्र जरी असेल तरी मैदानावरती मात्र रणांगणावरती अहो भगवान श्रीकृष्णाने भगवद्गीतेमध्ये म्हटले अर्जुनाला की समोर कोण आहे पाहू नको. तुझा मित्र ए आहे, अभि तुझा भाऊ आहे, अभि तुझा बंधू आहे, तुझे ए अभि वडील आहे. मैदानावरती आलाय निरू तर बोलव नीरू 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 आणि राकेश समाप्ती दुसऱ्या षटकामध्ये 5 यावेळेला राकेशला बोलव ना राकेशला बोलव ना ही मॅच खेळवूया नको डायरेक्ट ही मॅच खेळवूया आधी म्हणजे आपलं ही मॅच नंतर खेळवू ह्या मॅच पुढच्या मॅच डिसाइड होईल आता ही ह्या मॅच नंतर ही मॅच खेळवची तशी गरज नाही हे दोघे पण बॉटमला मी कधी टीम फायटर मी खेळू म्हणा पण यांका विचारू लागेल ना नाही नंतर खेळवू ना लास्टला बघू ना असा म्हणतो आता तुमची मॅच खेळून घेतोय राकेशला सांग राकेशला सांग निरू गोलंदाजीचा भाग स्वीकारलाय संस्कारने कंट्रोल करावा लागेल. बॉल होता शुभमला मात्र तो खेळता आला नाही फटका खेळता आला नाही. एकदम मिळाले फक्त धावसंख्या 31 वरती तिसऱ्या षटकामध्ये प्रहार केलाय परत आता मात्र आतमध्ये ठेवलाय बॉल इंटू द पिच बॉलिंग संस्कार कडून यावेळेला सुरू ठेवलाय शुभमला धावसंख्या 31 ही ज्या प्रकारे सुरुवात झाली होती त्या प्रकारे आता मात्र कमबॅक करताना दिसतोय संघ. अपील केला जातोय जोरदार अपील केला जातोय बॅटला लागलाय का आउटसाइड लाईन लागलीय का ती मात्र बाहेर गेलीय का ती डॉट केलेली आहे तो मात्र बाईकच्या स्वरूपात जाईल का फलंदाज बाद होईल का की एक धाव मिळेल भरपूर काही आहे हे सगळं मनामध्ये अंपायरचे डिसिजन आहे. फलंदाज बाद डिसिजन आहे फलंदाज बाद. संस्कार यांच्याकडून धक्का येतोय पहिला धक्का येतोय संस्कार कडून सायूची गोलंदाजी थोडीशी कमजोर राहिली परंतु नीतू याला लकी चार्म म्हणतात. नेहमी नीतू यांच्याकडे शेवटपर्यंत झुंजण्याची वृत्ती आहे त्यांच्या लाईफ मध्ये तर झुंजण्याची वृत्ती आहे परंतु ती मैदानावरती दाखवतोय आणि काय कमबॅक करून घेतोय त्याची तरी होतोय संस्कार. यावेळेला अंडर प्रेशर ठेवलंय नवीन फलंदाज जिंकतोय अनुज फलंदाजी करण्यासाठी ए निरू निरू नाहीये शॉर्ट मध्ये जातोय स्ट्रेट टू द साइड धाव काही येत नाहीये 4 चेंडू फलंदाजी संस्कार यांच्याकडून पुन्हा एकदा भरकटतोय रेषेच्या बाहेरून वाईड बॉल 33 वरती 33 एमडी स्टार चौकार येतोय या 4 धावांनी धावसंख्या वाढते 37 वरती. कोण असेल एक बॉल शिल्लक आहे तिसऱ्या षटकामध्ये 37 धावसंख्या करायच्या मोबाईलमध्ये 37 फॉर लॉस ऑफ 1 विकेट. बॉल लेग ऑफिसच्या बाहेर एकच धावसंख्या विकेट कीपर कडून एक धावने धावसंख्या 38 वरती तिसऱ्या षटकामध्ये शेवटचा बॉल या चेंडूवरती काय होईल प्रहार येईल का ऑफिसच्या थोडासा बाहेर जातोय बॉल अपील केली जाते अंपायर कडून आणि अंपायर कडून डिसिजन पेंडिंग आहे. डिसिजन डॉट वाली कॅप्टन घेतलाय रिव्ह्यू डीआरएस घेतलाय वाईट बॉलसाठी डीआरएस घेतला गेलाय एमडी स्टार कडून. नाही संघ मालक नाही बघू शकतो संघ मालक नाही
डॉट डिलिव्हरी अंपायर डिसिजन घेतोय थर्ड अंपायर डॉट डिलिव्हरी देतोय 38 1 विकेट 38 धावा एक रनच्या मोबदल्यात शेवटची षटकातील 6 चेंडू शिल्लक आहेत या 6 चेंडूवरती काय होणार सुरुवात धन्या केली होती वेगवान घोडा दौडला होता त्या अश्विनीला रोखले नीतूने आणि कंप्लीट गेम चेंज केला त्यानंतर संस्कारने मात्र कमबॅक करून दिला होता इतक्या चांगला फलंदाजी थोड्या पण पद्धतीने अनुष्ठान झाली परंतु शेवटच्या बॉलवरती मात्र डॉट डिलिव्हरी आखरच्या 38 वरती एम्प्टी स्टार वर्सेस 22 होते. पुन्हा एकदा सांगू इच्छितो या सामन्यामध्ये विजेता संघ ऑटोमॅटिकली क्वालिफाय होईल हो पुढचा पहिला बॉलवरती दणका दिलाय शमीर कोर्लेकरला हा छोटासा खेळाडू कुंदन रोहितकर समोर टच लावणार का टच धरणार का धावसंख्या 42 वरती कुंदन शेवटचे 5 बॉल खेळ पुन्हा एकदा पुढचा बॉल पोहोचून काढलाय यावेळेला चौकार हे थोडं मागे वा रे त्यांना थोडं मागे कर सतीश ए सतीश त्यांना थोडं राकेश थोडं मागे वा राकेश थोडं मागे वा 46 4 चेंडू शिल्लक पुढचा बॉल पुन्हा एकदा चांगला पद्धतीचा फटका नो चान्स फॉर द सायू पूर्ण केलेला एमडी स्टार कडून सायू यांच्याकडून पहिल्या ओव्हरवरती 22 धावा आल्या नीतूने हँडल केलं तिसरं षटक शमीतला द्यायला गरजेचं होतं कारण त्यावेळेला ऑफ स्ट्राईक होता कुंदन रोहिलकर ही कुठेतरी स्ट्रॅटेजिकली चूक होईल का तू जरासा प्रेशर शमीत वरती आलाय परंतु शमीत हे दिवस आहेत तुझे एक्सपिरियन्सचे समोर पण फलंदाज हे पाहणे गरजेचं नाहीये आपली फलंदाजी होणे गरजेचं आहे ओहो रेस्ट्रिक्टच्या बाहेर थोडासा नक्कीच वाचलाय धावसंख्या 51 वरती 3 चेंडू शिल्लक शेवटच्या षटकातील कुंदन रोहिलकर साठी फटका मारण्यात एक शॉट येतोय कुंदन कडून दणदणीत खणखणीत सनसनी चपरा येते चौकार मागच्या सामन्यामध्ये सुद्धा त्यांनी 5 षटकार मारले 5 चौकार मारले होते सॉरी 6 षटकार मारण्याचा कामगिरी त्याने बऱ्याच वेळेला केली गुहागर मध्ये किंवा रत्नागिरी मध्ये ओरम मध्ये क्रिकेट मध्ये त्यांनी परत एकदा दाखवून दिले सलग 5वा चौकार येतोय या ठिकाणी 59 धावसंख्या ही धावसंख्या एमडी स्टारला पुरेशी होईल का सायू याच्यावरती सगळं दारोमदार राहील 59 धावा शेवटच्या चेंडूवरती येईल का चौकार कुंदन रोहिलकर यांच्याकडून वाईट बॉल आतापर्यंत आले 22 धावा या षटकामध्ये सुद्धा म्हणजे पहिल्यांदा सुरुवात केली आगाज केलाय तसाच अंजाम दिलाय कुंदन यांनी हा बॉल येतोय का एकच धाव येते धावसंख्या 61 वरती पोहोचून जाते 65 धावांचा भला मोठे टार्गेट ठेवलं जात आहे 62 रन्स टू विन सायूच्या संघाला किती झाले सायल आडुरीकर पहिल्या षटकात 22 धावा नीतूने 8 धावा दिल्या संस्कार बावस्करने 8 धावा दिल्या या दोघांनी दिल्या 16 धावा आणि समीर जोडलेकरने 23 धावा दिल्या या दोघांनी दिल्या म्हणजे सायू आणि समीरने दिल्या 45 धावा तब्बल म्हणजे 2 ओव्हर मध्ये गेम फिरलाय बघा पहिल्या ओव्हरला आणि चौथ्या ओव्हरला तिसऱ्या षटकामध्ये कंट्रोल मध्ये ठेवलं होतं संस्कार आणि नीतू यांनी आता मात्र 62 धावा पाहिजे प्रहार करणे गरजेचं आहे गोलंदाजीचा विचार केला तर शुभम गोलंदाज आहे त्यानंतर संयोग देवकर गोलंदाज आहे अनुज आंबेडकर गोलंदाज आहे म्हणजे त्यांचे सरोज नोकरे गोलंदाज आहे गोलंदाजीचा भार जर पाहिला तर थोडेसे अपर हँड मध्ये आहे 20 स्टार अपर हँड मध्ये आहे यावेळेला परंतु 4 काही दारोमदार 68 स्टार ऑफ द नाईट आतापर्यंत राहिले सायू वन मॅन आर्मी एक अकेला सेनापति सेना के बराबर जीतने करके दिखाइए दमखम अपने पूरे रात में अपनी शान और शौकत को बढ़ाता हुआ ये बल्लेबाज इसका नाम है सायू आडुरीकर त्याच्यावरती सर्व काही दारोमदार असेल 24 बॉल आणि 62 धावा 24 बॉल आणि 15 चौकारांची आवश्यकता आहे आणि कोणत्या पद्धतीचा
स्ट्रॅटेजी अवलंबणार, कोणत्या पद्धतीच्या एक्झिक्युशन होणार, इम्प्लिमेंटेशन कोणती होणार, काय स्ट्रॅटेजी केली गोलंदाजीसाठी शुभमने, काय स्ट्रॅटेजी केली कारण पॉवर प्लेवरती प्रहार केला होता शुभमने, त्याचं उत्तर द्यावं लागेल स्नायूला, ते कोणत्या पद्धतीने देणार. सामन्याकडे बोलूया, लगेच सुरू होतोय. स्वतः अंपायर आपल्या मैदानाची जागृती करताना चला सामन्याला सुरुवात होते. 24 बॉल 62 धावा, अन्न मोठे टार्गेट आहे, हिमालय चित्रवतीत जायचंय, पर्वत पार करावा लागेल. इथे माइंड ब्लॉक होत कारण 62 धावा करायचे. शुभम बॉल शुभम यांच्याकडून ऑफ ब्रेक होतोय, कडून आतमध्ये येतोय बॉल, साईडला टायमिंग प्रॉपर झाली नाही. सुधीरभाई प्रतिष्ठान पराभवाच्या गर्तेमध्ये येईल का पहिल्या षटकामध्ये, चालू काय करील. वाईड बॉल वाईड बॉल वाईड बॉल, दोन धावा दोन धावा, आता बोललं जात आहे 60 हवे 15 चौकार पाहिजे, 20 बॉल 15 चौकार. या 15 चौकारांसाठी काय करावं लागेल, काय चाललं पाहिजे. लवली शॉट हा येतो चौकार, सायू विंटेज सायूच्या बॅट मधून एक चौकार आलाय धावसंख्या 6 वरती. हा सामना आहे सायू विरुद्ध एमडी स्टार. सायू सायूला 4 धावा बहाल दिल्या 10 धावसंख्येवरती आणि सायू या ठिकाणी दमखम दाखवताना दिसतोय. विरोधात 10 अशी धावसंख्या, 20 बॉल 52 धावा, 2 चौकार वसूल केले, 2 चौकार वसूल केले. अजूनही 2 चौकार पाहिजेत या षटकामध्ये. 5:30 वाजता हा ठराव 5:30 वाजता हा ठराव. डिलिव्हरी केलाय, डिलिव्हरी एमडी स्टारला क्वालिफाय करण्यासाठी जिंकण्यासाठी एक पाऊल पुढे येईल. वाईड बॉल 2 धावा, म्हणजे डॉट डिलिव्हरी केला होता तो एक धाव तर एक बॉल तर भरणार आहे. या षटकात अजून एक चौकार तर रन रेट कंप्लीट होईल. 16 धावांचा रन रेट आहे. पुढचा बॉल उलटा येतोय का, हो हो, व्हॉट शॉट, व्हॉट शॉट, टेक्निकली साऊंड, काय सुंदर चौकाराने येतोय चौकार. आपण मी मगाशी अगदी इंट्रोडक्शनला बोललो होतो, टॉप 10 बल्लेबाज काढा, 10 फलंदाज काढा रत्नागिरी डिस्ट्रिक्ट मध्ये, ज्याच्यामध्ये चालूची वर्णी होते. ते का ते दाखवतोय. हरणे किंवा जिंकणे ह्या दोन वेगळ्या गोष्टी आहेत. एक तर तुम्हाला हार मिळते किंवा जीत मिळते, परंतु तुम्ही मात्र आपलं नाव रोशन करून जाता. 16 अशी धावसंख्या पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर. नवीन षटक चालू होते. संयोग देवकर कडून यावेळेला मात्र विजयाचा योग पुढे आणणार का संयोग. समोर आहे नित्यानंद नीतू अर्थात नीतू आउट मारण्याचा प्रयत्न, परंतु स्वतः मात्र आउट ऑफ द पार्क होतोय. या बॉलला बॅकफुट ड्राईव्ह करण्याचा प्रयत्न होता नीतूचा, शॉट खेळण्याचा प्रयत्न, पंच करण्याचा प्रयत्न. आता मात्र 17 बॉल 46 धावा, एक धाव काढून सायूला स्ट्राईक देणे गरजेचं आहे. हे सेन्सिबिलिटी थोडीशी असते, फार गरजेचे आहे. संस्कार पुढचा बॉल, हा पुन्हा एकदा बीट केलं जात आहे, बीट केलं जात आहे. पहिल्या षटकात गमावतो आणि दुसऱ्या षटकामध्ये गमावलं जातं फलंदाजांकडून. हो हो हो, गोलंदाजी आहे. संयोग देवकर हे चमचमचा तारा आहे, सितारा आहे. तुळसुंदे गावाला बिलॉंग करतो. इकडे सगळा गेम तुळसुंदेचा चालू आहे. फलंदाज बाद झालेला नितीश तुळसुंदे, संस्कार पावस्कर, तुळसुंदे
देवकर यांच्याकडून 13 चेंडू 40 धावांची आवश्यकता, 13 बॉल 40 धावांची आवश्यकता, लेग ब्रेक वाईड बॉल, 13 बॉल 39 धावांची आवश्यकता, एक चौकार येणे गरजेचं आहे सुधीर भाई प्रतिष्ठानसाठी या बॉलवरती. संयोग देवकर तो चौकार देईल का की डॉट डिलिव्हरी काढेल की विकेट काढेल, यावेळेला मात्र डॉट डिलिव्हरी संयोग देवकर कडून अपेक्षा करणे गरजेचं होतं, कारण त्याच्याकडे ती क्षमता होती. काय जबरदस्त सामना रंगलाय, 2 षटक 23 धावा. आपण मगाशी सुद्धा पाहिलं दुसऱ्या षटकामध्ये कमबॅक करून दिला होता. जबरदस्त 12 चेंडू आणि 39 धावांची आवश्यकता, 6 चौकार पाहिजे 12 बॉल मध्ये. सामना बहुत दूर है, दिल्ली बहुत दूर है, बहुत ही धक्का दिखाना पड़ेगा. वाईट गोलंदाजी करावी लागेल तेव्हा पुढे एमडी स्टार पराभूत होईल. परंतु काय होईल, चालू आहे समोर बीट केलाय, मनुष्यने बीट केलाय. कारण एकदा तुळसुंदे वर्सेस तुळसुंदे गेम चालू झालाय. हे तारे सितारे आज तुळसुंदेतून भरपूर चमकून गेले. अनुज आंबेडकर गोलंदाजी करेल सावीसाठी, 11 बॉल धावांची गरज आणि फलंदाज बाद होतोय सायू. क्वालिफाय होण्याच्या मार्गावरती. कारण ते टॉपला जातील. एक तर त्यांचा नेट रन रेट चांगला आहे आणि त्यांचा नेट रन रेट सुधीर भाई प्रतिष्ठान पेक्षा चांगला आहे. ही त्यांची जमेची बाजू आहे. आता यामधला डिफरन्स त्यांना अजूनही वरती येऊ शकतो. नवीन फलंदाज साकिब साठी डॉट डिलिव्हरी प्रेशर मॅच संपली आहे. मॅच इज द फिनिश. शेवटचं षटक फार मारलं गेलं आणि 60 पूर्ण झाल्या. ह्या जर 50 पर्यंत अवस्थे घेतल्या असत्या तर मध्ये सायूमध्ये ती ताकद होती, क्षमता होती. दुसऱ्या षटकामध्ये काही झालं नाही. या पद्धतीने पहिल्या ओव्हरमध्ये सायूने सुरुवात करून दिली होती, त्याला मात्र कॅरी फॉरवर्ड करता आलं नाही. वाईड बॉल धावसंख्या 24, दोन गड्यांच्या मोबदल्यामध्ये औपचारिकता बाकी आहे, फक्त औपचारिकता बाकी आहे. कारण 7 बॉल आणि 38 धावांची आवश्यकता. 7 चोक 28 धावा देतील 7 चौकारांना. वाईड बॉल लेगच्या बाहेर 2 धावा, 36 धावांची आवश्यकता. अजूनही 7 बॉल आणि 36 धावांची आवश्यकता आहे. 7 चेंडू 36 धावा. सामना भरपूर लांब गेलाय सुधीर भाई प्रतिष्ठानकडून. नेक्स्ट डिलिव्हरी पुन्हा एकदा ओहो त्रिफळाची साकीब फलंदाज बाद. मगाशी मी सुद्धा म्हटलं होतं की सुधीर भाईकडे फिनिशर नाहीच आहे. सायू आणि नीतू यांच्यावरती संपूर्णपणे अवलंबून असलेला संघ आहे. त्यामुळे तिसऱ्या क्रमांकापासून असा कोणताही फलंदाज नाही जो मॅच विनर आहे आणि त्याचा फटका अशा क्रुशियल टाइमला पडतो, नेहमी पडतो. जेव्हा जेव्हा तुम्ही एखादा संघ बांधता तेव्हा तो पॉवरफुल असणे फार गरजेचं का असतो, तर या करंट सिच्युएशन साठी गरजेचा असतो. तुम्हाला पॉवरफुल फिनिशिंग असणारे फिनिशर्स पाहिजे असतात, टीम शिटर्स पाहिजे असतात, ऑलराऊंडर्स पाहिजे असतात. हे पाहिजे असतात. कधीही वन मॅन आर्मी सामने जिंकता येतात परंतु स्पर्धा जिंकता येत नाही. हॅलो, पुढचा बॉल एक बॉल डिलिव्हरी येतोय. शेवटचं षटक चालू आहे. 6 बॉल 5 बॉल आणि 34 धावांची आवश्यकता. येतोय चौकार, 30 धावांची आवश्यकता. एमडी स्टार मात्र यावेळेला काय कमबॅक केला होय त्यांनी. 2 सामने पराभूत झाले होते. थोडीशी धाकधूक त्यांच्या हितचिंतकामध्ये सुद्धा झाली होती, परंतु पुढचे 2 सामने त्यांना जिंकणे फार गरजेचं होतं. एक तर महाराष्ट्र संघाबरोबरचा म्हणजे रामदास
वरती दुसरा सहावीच्या संघाबरोबरचा म्हणजे सुधीरबाई म्हणजे दोन्ही टॉप टीम या दोन्ही टॉप टीम बरोबर लढताना टॉप टीम नेहमीच आक्रमण करते जेव्हा जेव्हा इंडिया ऑस्ट्रेलिया बरोबर आपला संघ खेळतो तेव्हा तेव्हा आपला खेळ उंचावतो आणि जेव्हा जेव्हा एखाद्या न्यूज सिंग बरोबर खेळतो तेव्हा त्या लाईट घेतले जातात या पद्धतीने एमटी स्टारचा प्रवास राहिला आहे आणि हा सामना मात्र एमटी स्टार विजयी होतोय 3 गुणांचा 6 पॉईंटवरती जातोय परंतु नेट रन रेटच्या बाबतीत सुधीरबाई प्रतिष्ठानला मात्र तो ओव्हरटेक करतोय नमस्कार भावसाहेब पारितोषिक हा ओके दुसरी गावचा हा छोटा युवा